नमस्कार. आज आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने मार्केटमध्ये मिळते तशी खारी बनवूया. त्यासाठी इथे आपण एका भांड्यामध्ये 1 वाटी मैदा घेऊया. त्याचबरोबर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता आपण यामध्ये रोजच्या वापरात जेवणाकरता जे आपण तेल वापरतो ते यामध्ये 4 चमचे तेल टाकूया. तेल अगदी साधेच घ्यायचे आहे. गरम न करता आपण तेल यामध्ये टाकत आहोत. आता आपण हे सर्व साहित्य चांगले एकजीव होईपर्यंत अशा पद्धतीने हाताने व्यवस्थित मिसळून एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे सर्व साहित्य सुकेच एकजीव केल्यानंतर आता आपण यामध्ये थोडे थोडे करून साधे पाणी टाकून खारीसाठी आपण याची पीठ मळून घेऊया. त्या अगोदर माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल प्रेस करून बेल ऑलवर ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे खारीसाठी पीठ मळून घ्यायचे आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपले हे खारीसाठी पीठ मळून झालेले आहे. थोडेसे वरून आपण 1 चमचा तेल टाकूया आणि पुन्हा चांगलं मळून घेऊया आणि आता आपण 10 मिनिटासाठी याला झाकण लावून ठेवूया. इथे आपण एक वाटी घ्यायची आहे. त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. त्याचबरोबर 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे आणि 2 चमचे तांदळाचे पीठ घ्यायचं आहे. खारीला छान लेयर्स येण्यासाठी आता आपण याचा साठा बनवून घेऊया. जर आपल्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर त्याऐवजी आपण 3 चमचे तांदळाचं पीठ साठा बनवण्यासाठी घेतलं तरी काही हरकत नाही. 10 मिनिटाने इथे आपले हे खारी बनवण्यासाठी पीठ तयार झालेले आहे. ते पुन्हा एकदा अशा पद्धतीने चांगले मळून घ्यायचे आहे. आता आपण या पिठाचे एकसारख्या पोळ्या बनतील एवढे एकसारखे गोळे तयार करून घेऊया. दिवाळीमध्ये आपण फराळ बनवण्यासाठी मैद्याचा वापर तर करतोच, तर थोडाफार मैदा शिल्लक राहिला असेल तर अशा पद्धतीने तुम्ही खाऱ्या नक्की बनवून पहा. चवीलाही खूप छान लागतात आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी खूप आवडतील अशा पद्धतीने या कुरकुरीत खाऱ्या तयार होतात. तर इथे एक पिठाचा गोळा घेऊन अशा पद्धतीने आपल्याला पीठ न लावता व्यवस्थित चांगली होईल तेवढी पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. अशीच आपण इथे दुसरी पोळी लाटून घेतली आहे आणि आता आपण त्यावर थोडासा साठा टाकून क्रीम लावतो त्याच पद्धतीने आपण अशा पद्धतीने सर्वत्र व्यवस्थित चांगला साठा लावून घ्यायचा आहे. ह्या पोळीवर साठा व्यवस्थित लावून झाल्यानंतर यावर आपण अगोदर लाटलेली जी पोळी आहे ती ठेवायची आहे आणि ती व्यवस्थित अशा पद्धतीने त्यावर लावून घ्यायची आहे. त्यानंतर या पोळीवर थोडासा साठा लावून पुन्हा आपण व्यवस्थित चांगला क्रीम लावतो तशाच पद्धतीने जशा पद्धतीने आपण अगोदरच्या पोळीला साठा लावला होता त्याच पद्धतीने या पोळीलाही साठा लावायचा आहे. त्यानंतर ही पोळी आता आपण एका साईडने अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. त्याचबरोबर त्यावर थोडासा लगेच साठा लावून घ्यायचा. त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूनेही फोल्ड करायची आहे आणि पुन्हा त्यावर आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने चारी बाजूने आपल्याला ही पोळी फोल्ड करून घ्यायची आहे. आता हे पोळपाटावर घेऊन आपल्याला पीठ न लावता व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने लाटणीने लाटून घ्यायचं आहे. इथे आता लाटताना आपल्याला ही पोळी जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही ठेवायची आहे. मीडियम अशी आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. इथे आपली पोळी लाटून झालेली आहे. पोळी जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही अशा पद्धतीने इथे मी लाटून घेतलेली आहे. तर आता आपण सुरीने आपल्याला आवडतील त्या आकाराच्या इथे खाऱ्या करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने कट करून झाल्यानंतर त्या डिशमध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि आता आपण त्या तळून पाहूया. अशाच पद्धतीने मी राहिलेल्या पिठाच्याही खाऱ्या बनवून घेणार आहे. इथे तुम्हाला दाखवते कट केल्यानंतर किती छान लेयर्स दिसत आहेत, तर तळल्यावर किती छान लेयर्स सुटतील. दुसऱ्या बाजूला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. इथे तुम्ही पाहू शकता तेल छान गरम झालेलं आहे. तर आता आपण गॅस स्लोच करायचा आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला ह्या सर्व खाऱ्या तळून काढायच्या आहेत. तर तेल गरम झालेलं आहे आणि गॅस स्लो केलेला आहे आणि आता यामध्ये बसतील एवढ्या मी आता खाऱ्या सोडणार आहे. स्लो गॅसवरच आपल्याला ह्या सर्व खाऱ्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. जर गॅस आपण फास्ट ठेवला तर खाऱ्या वरून तळल्या जातील परंतु आतून त्या कच्च्या राहतील आणि थोड्या वेळाने त्या नरम पडतील. तर आपल्याला स्लो गॅसवरच ह्या खाऱ्या तळून घ्यायच्या आहेत.
तर इथे तुम्ही पाहू शकताय किती छान लेअर सुटत आहेत या खारीला. तर अशाच पद्धतीने तुम्ही बनवून पहा. असा हा खारीचा व्हिडिओ आवडल्यास नक्की करून पहा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. थँक्यू. धन्यवाद.